रवींद्र वस्त्र निकेतन खास प्रजासत्ताक दिनानिमित्त ऑफर्स, आहेरी साडी एकावर एक फ्री, काठपदर साडी एकावर एक फ्री, टी शर्ट एकावर एक फ्री, पॅन्ट एकावर एक फ्री, ब्लँकेट 500 ला 2 नग, 700 ला 2 नग, तसेच 2499 खरेदीवर वॉटर बॉटल फ्री, होलसेल मार्केटपेक्षा स्वस्त दर ऑफर्स, जयसिंगपूर, सांगोला, विटा, जत, तुंग, सावळज, ढालगाव, कोळे, रायबाग, आरग, कवठे मंकाळ, संख, तेलसंग, रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली। कडेगाव मध्ये कृषी राज्यमंत्री विश्वजित कदम यांना नगरपंचायत निवडणुकीत पराभव पत्करावा लागला। या संदर्भात बोलताना राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी विश्वजित कदम यांचे कान टोचले। ते म्हणाले, काँग्रेस आणि राष्ट्रवादीने समजूतदारपणा दाखवला असता तर भाजप नगरपंचायत निवडणुकीत निवडून आले नसते। पुढच्या काळात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना समजूतदारपणाने काम करेल असं त्यांनी सांगितलं। जनतेची सत्ता, प्रजेची सत्ता यासाठी प्रजासत्ताक दिन साजरा होत असतो। भारतात लोकशाही अधिक प्रबळ व्हावी हाच सर्वांचा आशावाद आहे। भारतीय जनता नेहमी लोकशाहीवादी राहील असंही त्यांनी स्पष्ट केले। दरम्यान सांगली जिल्ह्यात कोरोनाशी दोन हात करण्यासाठी, लढण्यासाठी प्रशासनाची तयारी आहे। रुग्णालयात रुग्णांचे प्रमाण कमी आहे, नागरिक घरातच औषध उपचार करत आहेत, अजूनही आरोग्य यंत्रणेवर ताण नाही, ही लाट कोणत्याही हानीशिवाय ओसरेल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे। मागील अनेक दिवसांपासून आमच्या पक्षवाढीवर विरोधकांकडून टीका सुरू आहेत, मात्र तरीही राष्ट्रवादी पक्षात रोज लोक येत आहेत। दर गुरुवारी मुंबईमध्ये पक्षात अनेक लोक येत असतात, त्यामुळे पक्ष आणखी वाढणार आणि बळकट होणार असल्याचं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलंय। तसेच सांगली जिल्ह्यातील 2 माजी आमदार हे लवकरच राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याच्या वृत्ताला त्यांनी यावेळी दुजोरा दिला। ते आज सांगली येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त बोलत होते। पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालं। सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे मादी बिबट्या आणि तिच्या बछड्याची अनोखी भेट झाली आहे। वन विभागाच्या ट्रॅप कॅमेरात हा प्रसंग चित्रित झालाय। वाटेगाव येथील एका शेतात बिबट्याचा बछडा भटकंती करत आला होता। वन विभागाने या ठिकाणी ट्रॅप कॅमेरे लावले होते। वन विभागाने ह्या परिसरातील ग्रामस्थांना मार्गदर्शन केले। या परिसरात शांतता ठेवण्यात आली। दरम्यान त्या बछडा बिबट्याची आई मादी बिबट्या तिथे आली आणि आपल्या बछड्याला अलगद घेऊन गेली। वन विभाग आणि ग्रामस्थांनी मादी बिबट्या आणि बछड्याची अनोखी भेट घडवून आणली। वाळवा आणि शिराळा तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून बिबट्यांचं दर्शन होतंय, त्यामुळे परिसरातील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं। काही दिवसांपूर्वी वाटेगाव येथे बिबट्याचं दर्शन झालं होतं। याची माहिती मिळताच वन विभागाच्या पथकांनी ज्या ठिकाणी बिबट्या दिसला होता त्या ठिकाणी ट्रॅप कॅमेरे बसवले होते। बुधवारी पहाटेच्या सुमारास वन विभागाच्या या ट्रॅप कॅमेरामध्ये मादी बिबट्या आणि तिच्या बछड्याची भेट झाल्याचं चित्रित झालंय। दरम्यान त्या बछडा बिबट्याची आई मादी बिबट्या तिथे आली आणि आपल्या बछड्याला अलगद घेऊन गेली। वन विभाग आणि ग्रामस्थांनी मादी बिबट्या आणि बछड्याची अनोखी भेट घडवून आणली आहे। 2 वर्षाच्या कालावधीत राज्यासमोरील प्रत्येक आव्हानावर मात करण्याचा, जनतेच्या आशा आकांक्षा अपेक्षांवर खरे उतरण्याचा, जनतेचा विश्वास सार्थ ठरवण्याचा शासनाने प्रामाणिक प्रयत्न केलाय आणि त्यामध्ये यशही मिळालंय। महाविकास आघाडीचे शासन शेतकरी सर्वसामान्य माणूस यांना केंद्रबिंदू मानून काम करत आहे। पुढच्या काळातही सर्वसामान्यांचा केंद्रबिंदू मानून काम करत राहू अशी ग्वाही पालकमंत्री जयंत पाटील यांनी दिली आहे। प्रजासत्ताक दिनाच्या वर्धापन दिनी पोलीस संचलन मैदानावर आयोजित मुख्य शासकीय समारंभात पालकमंत्री जयंत पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालं। त्यावेळी त्यांनी सर्व जिल्हावासियांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन संवाद साधताना ते बोलत होते। यावेळी जिल्हा परिषद अध्यक्षा प्राजक्ता कोरे, खासदार गिरीश बापट, आमदार सुधीर गाडगीळ, महापौर दिग्विजय सूर्यवंशी, जिल्हाधिकारी अभिजित चौधरी, जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक दीक्षित गेडा, आयुक्त नितीन कापड, मनीषा दुबोले आदी मान्यवर उपस्थित होते। पालकमंत्री जयंत पाटील म्हणाले, कोरोनाच्या पहिल्या आणि दुसऱ्या लाटेचा यशस्वी मुकाबला केल्यानंतर आता आपण तिसऱ्या लाटेबरोबर लढत असल्याचं सांगून याचाही मुकाबला यशस्वीपणे करण्यासाठी संपूर्ण यंत्रणा आपण सज्ज केली आहे। आतापर्यंत 92% लोकांना पहिला डोस तर 73% लोकांना दुसरा डोस देण्यात आलाय। आतापर्यंत 90% किशोरवयीन बालकांना लसीचा पहिला डोस दिलाय। कोरोना प्रतिबंधक वर्तवणूक ठेवा, मास्क वापरा, गर्दी टाळा आणि महामारीचा यशस्वी मुकाबला करण्यासाठी सहाय्य करा असं आवाहन त्यांनी यावेळी केलंय। प्रतिवर्षी बरसणाऱ्या महापुराचा तडाखा लक्षात घेता आपत्ती निवारण यंत्रणा बळकट करण्यावर भर दिलाय। पुरेशा प्रमाणात बोटींची, अनुषंगिक साहित्याची उपलब्धता करण्यात आली आहे, त्यामुळे पूरबाधित क्षेत्रात जीवितहानी होण्यापासून बचाव होईल असा विश्वास पालकमंत्री जयंत पाटील यांनी व्यक्त केलाय। जिल्ह्यातील कोणतंही गाव जलसिंचनाशिवाय राहू नये असा प्रयत्न आहे। खाणापूर, आटपाडी, तासगाव, जत येथे टेंभूचे क्षेत्र वाढवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं।
कवठेमहांकाळ नगरपंचायत निवडणुकीत एकाकी लढत देत राष्ट्रवादीला स्पष्ट बहुमत मिळवून देणारे दिवंगत गृहमंत्री आर आर पाटील यांचे सुपुत्र रोहित पाटील यांची दखल आता राज्य पातळीवर घेतली गेली आहे। आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मुंबईतील राष्ट्रवादी भवन येथे रोहित आर आर पाटील यांच्या हस्ते झेंडा फडकवण्यात आला। गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देत कार्यक्रमाला संबोधित केलं। प्रजासत्ताक अधिक खनकर व्हावे ही अपेक्षा आहे, आपल्या कृतीतून आणि कर्तृत्वाने आपण नक्कीच घडवून आणू शकतो असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय। संपूर्ण जग कोरोनाच्या महामारीचा सामना करत असताना शेती उद्योग व्यापार अशा सर्वच क्षेत्रांसमोर अनेक संकटे उभी राहिली आहेत। या परिस्थितीवर मात करण्यासाठी ज्या लोकांनी योगदान दिले, देश उभारणीसाठी ज्या व्यक्तींनी प्राणाचं बलिदान दिले अशा सर्वांचे गृहमंत्र्यांनी स्मरण केलं। खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या, भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांनी भारत देशाला संविधान दिले, संविधानाच्या माध्यमातून भारत देशातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत न्याय देण्याचा प्रयत्न होतो, असा प्रयत्न गेल्या 2 वर्षांपासून कोरोना काळात राज्यातील आरोग्य सेवेच्या माध्यमातून होतोय। आज संपूर्ण देश प्रजासत्ताक दिनाच्या जल्लोषात मग्न आहे। यंदाचा प्रजासत्ताक दिन सोहळा हा स्वातंत्र्याचा 75व्या वर्षात साजरा होतोय। हे वर्ष देशभरात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव म्हणून साजरे केले जात आहे। दरम्यान एका वानराचा फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय, त्यामध्ये एक वानर स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचा साक्षीदार ठरलाय। वानर ध्वजाचा स्तंभ धरून राष्ट्रगीत संपेपर्यंत उभं राहिलं असल्याचे फोटोमध्ये दिसतंय। हा फोटो सांगली जिल्ह्यातील आहे। सांगली जिल्ह्यातील आज पलूस तालुक्यातील नागराळ येथे ग्रामपंचायत परिसरात सकाळी 7:30 ध्वजारोहण झालं, त्यानंतर राष्ट्रगीत सुरू झालं आणि समोर एक वेगळंच चित्र दिसलं। ग्रामपंचायतीच्या छतावर ध्वजाचा स्तंभ धरून एक वानर बसलं होतं। वानर राष्ट्रगीत संपेपर्यंत ते तिथेच बसून राहिलं आणि राष्ट्रगीत संपल्यानंतर निघून गेलं। हे विलक्षण क्षण सर्वांनी पाहिले, अनेकांनी हा क्षण मोबाईल मध्ये कैद केला। काही दिवसांपूर्वी वानराचा असाच एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यामध्ये 2 माकडं एका शाळेच्या छतावर उभा आहेत आणि दोघंही ध्वज फडकवण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र ते दोरी ओढतात तेव्हा ध्वज व्यवस्थित उडला जात नाही। यानंतर माकड स्वतःच वरती चढतं आणि हा संपूर्ण ध्वज खोलतं, त्यानंतर ध्वजामधली फुलं खाली पडू लागतात। सोशल मीडियावर व्हायरल होणारा हा व्हिडिओ सर्वांच्याच पसंतीस उतरलाय। जत तालुक्यातील साळमळगेवाडी येथील ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराचा दैनिक जनप्रवासने भांडाफोड केल्यानंतर प्रशासन खडबडून जाग झालंय। सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांच्या संगणमताने केलेल्या भ्रष्टाचाराच्या भक्कम पुराव्याच्या बातमीचा परिणाम सकारात्मक झालाय। साळमळगेवाडी येथील गावातील ग्रामस्थांनी दैनिक जनप्रवासचं स्वागत केलं। तालुक्याच्या ठिकाणापासून अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर साळमळगेवाडी गाव आहे। 2000 लोकसंख्या आणि 7 सदस्य संख्या असलेल्या या गावातील ग्रामपंचायतचा कारभार एक पडक्या व्यायाम शाळेत चालतो। गावाला ग्रामपंचायत नाही अशा अवस्थेत सरपंच आणि ग्रामसेवक या दोघांनी मिळून 10,70,000 गैरव्यवहार केल्याचं सिद्ध झालंय। मात्र कोरोनासारख्या महामारीच्या नावाखाली जत पंचायत समिती ही कारवाई करण्यात चाल ढकल करत होती। अखेर या भ्रष्टाचार या विषयावर दैनिक जनप्रवासने चांगलाच भांडाफोड केल्याने शासनाची सूत्रे गतीने फिरली आणि 10,70,000 वसुलीच्या आदेश असणारा अहवाल जिल्हा परिषदेकडे पाठवण्यात आलाय। बातमी कशी रंगत गेली? जत शहराच्या लघुशंकेच्या युनिटचा पत्ता नाही, मात्र साळमळगेवाडी गावात 78,000 खर्चाचे मुतारी युनिट बसवण्यात आले, तर शौचालय युनिटवरही 65,000 खर्च, तर गावात साफसफाईसाठी दररोज कामगारावर 2,000 रुपये खर्चाचा तपशील या ग्रामपंचायतीने दाखवलाय। वाळवा तालुक्यातील पेठ येथे राहणाऱ्या तरुणाला सांगलीतील संजय नगरमध्ये गावठी कट्टा विक्रीसाठी आलेला असताना सापळा रचून पकडण्यात आलंय। अमोल अर्जुन शेला रसा अटक केलेला तरुणाचं नाव आहे। त्याच्याकडून गावठी बनावटीचे 3 पिस्टल आणि 4 जिवंत काढतुसे असा एकूण 1,11,200 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय। शेलार याच्या विरोधात संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय। स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे एक पथक संजयनगर परिसरात पेट्रोलिंग करत होते, त्यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की एक व्यक्ती देशी बनावटीचं हत्यार विक्रीसाठी येणार आहे। मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकाने अभयनगर येथील देवकुळे हॉस्पिटलजवळ सापळा लावला, त्यावेळी एक जण पिशवी घेऊन संशयितरित्या त्या ठिकाणी थांबला होता। त्याला छापा टाकून पकडल्यानंतर त्याच्याजवळ गावठी बनावटीचे 3 पिस्टल आणि काडतुसे सापडली। त्यावेळी पोलीस उपनिरीक्षक ढेरे यांनी हत्यार बाळगण्याचा परवाना आहे का असं विचारता त्यांनी त्याच्याकडे परवाना नसल्याचं सांगितलं। सदरची अग्निशस्त्रे आणि काडतुसे सविस्तर पंचनाम्याने जप्त करून त्यास ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात भारतीय शस्त्र अधिनियमचे कलमप्रमाणे संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय। त्याच्याकडून 50,000 रुपये किमतीचे 2 देशी बनावटीचे स्टील प्लेटिंग बॉडीचे पिस्टल, 18 mm बोर असलेला एक गावठी कट्टा आणि 1,200 रुपये किमतीचे 4 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली। सदरची कारवाई
पोलीस अधीक्षक दीक्षित गेडाम, पोलीस निरीक्षक सर्जेराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक दिलीप ढेरे, राहुल जाधव, सचिन कनप, अमोल ऐदाळे, सुधीर गोरे, संकेत मगदुम, राजू मुळे, संदीप पाटील आणि संतोष गळवे यांच्या पथकाने केली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची तब्येत सुधारली आहे आणि ते आता सक्रिय झाले हे ऐकून मला आनंद झालाय आणि म्हणूनच मी आज जवळपास 3,500 MPSC देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर आपलं लक्ष वेधत असल्याचं वक्तव्य भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलं आहे. ते म्हणाले, संयुक्त पूर्व परीक्षा 2020 झालेला गोंधळ समोर आलाय. नुकतेच उच्च न्यायालयाने 86 विद्यार्थ्यांना मुख्य परीक्षेला बसण्यास परवानगी दिली, मात्र उर्वरित विद्यार्थी आर्थिक अडचणीमुळे उच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावू शकले नाही. मग त्यांना न्याय मिळणार नाही का? त्यामुळेच त्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारलाय. अशा विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर राज्य सरकारने त्वरित विचार करावा. मला सरकारला हे सांगायचंय की MPSC प्रश्नपत्रिका आणि उत्तर तालिकेत गोंधळ घातलाय हे उच्च न्यायालयात सिद्ध झालं. याची दखल घेत राज्य सरकारने MPSC संपूर्ण विद्यार्थ्यांची जबाबदारी घेऊन त्वरित कारवाई करण्याचे आदेश द्यावेत. अन्यथा यात एखाद्याने स्वप्नील लोणकर सारखे पाऊल उचलले तर याची सर्वस्वी जबाबदारी राज्य सरकारची असेल, असा इशारा त्यांनी यावेळी बोलताना दिला. ग्रामपंचायत हद्दीत दरवर्षी पडणारा पाऊस, त्यापैकी किती पाणी अडवलं जातं, किती पाणी जमिनीत मुरतं, जमिनीतून नेमके उपसले जाते ते पाणी पिकांसाठी, जनावरांसाठी, मानवी वापरासाठी किती वापरलं जातं, एकूण पाण्याची मागणी किती, आज मितीला पाण्याचा पुरवठा किती, एकूण मागणी पूर्ण करावयाची झाल्यास कोणत्या उपाययोजना कराव्या लागतील, याचा तांत्रिक आणि सामाजिक पद्धतीने केलेला अभ्यास व त्याची केलेली मांडणी म्हणजेच जलसुरक्षा आराखडा होय. ग्रामपंचायत स्तरावरील महिला व वंचितांसह सर्वच घटकांच्या सहभागाने आणि सहमतीने जलसुरक्षा आराखडा तयार करणे हा अटल भुजनेचा योजनेचा सर्वात मोठा भाग आहे. याचीच माहिती दर्शवणाऱ्या चित्ररथाचा पालकमंत्री जयंत पाटील यांच्या हस्ते आज हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आलाय. हा चित्ररथ वरिष्ठ भूवैज्ञानिक भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा सांगली यांनी तयार केलाय. या चित्ररथाच्या उद्घाटन प्रसंगी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा प्राजक्ता कोरे, खासदार गिरीश बापट, आमदार सुधीर गाडगीळ, महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांच्यासह वरिष्ठ भूवैज्ञानिक ऋषिराज गोस्वी, सहायक भूवैज्ञानिक जयंत मिसाळ, कनिष्ठ भूवैज्ञानिक अमित जिरंगे, शाखा अभियंता निलेश जाधव, वाहिद शेख, नागनाथ पाटील, अभिजित शिंगाडे, शेखर अडविलकर, SR पवार, प्रणित कुंभार, विकास पाटील आदीजण उपस्थित होते. खानापूर पंचायत समितीमध्ये प्रजासत्ताक दिन अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आलाय. भारतीय सैन्य दलात काम करत असताना ज्या माजी लष्करी अधिकारी आणि सैनिकांनी प्रत्यक्षात युद्धामध्ये सहभाग घेऊन आपल्या प्राणांची बाजी लावली अशा वंदनीय लष्करी अधिकारी आणि सैनिकांच्या हस्ते पंचायत समितीच्या आवारात ध्वजारोहण करण्यात आलं. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास बाबर यांच्या हस्ते या शूरवीरांचा यथोचित सत्कारही करण्यात आलाय. खानापूर पंचायत समितीच्या विद्यमान सभागृहाचा हा अखेरचा प्रजासत्ताक दिन होता. काही दिवसातच सर्व पदाधिकारी आणि सदस्यांचा कालावधी संपणार असून लवकरच निवडणूक आला. गेल्या 10 वर्षात या पंचायत समितीने अनेक अनोखे उपक्रम राबवून राज्यात आदर्श निर्माण केलाय. यशवंत पंचायत राज अभियानात ही पंचायत समिती राज्यात पहिली आली होती. प्रशासन, क्रीडा, कला, सांस्कृतिक विभागात तर या पंचायत समितीने यश मिळवलं आहेच, बरोबरच तालुक्यातील सर्वच्या सर्व ग्रामपंचायती व्हिडिओ कॉन्फरन्सिंगने जोडण्याचा राज्यातला पहिला प्रयोग या पंचायत समितीने केला होता. यंदाचं ध्वजारोहण ज्यांनी प्रत्यक्ष सीमेवर लढताना सहभाग घेतला अशा माजी सैनिकांच्या हस्ते करण्यात आलंय. तालुक्यातील बहुतांश माजी सैनिक या सोहळ्यास उपस्थित होते. ध्वजारोहण पार पडल्यानंतर सर्व माजी सैनिकांचा कृतज्ञता म्हणून यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी काही माजी सैनिकांनी लढाईतील चित्तथरारक अनुभव सांगितले. आज राज्यभरात वेगवेगळ्या पद्धतीने प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना खानापूर पंचायत समितीने मात्र आपले वेगळेपण जपले आहे.